श्वासातून वाहे राजे शिव छत्रपती गजर क्रिकेटचा सोहळा आनंदाचा याची देही याची डोळ आज या पूर्णगड नगरीमध्ये रंगलाय UPLचा महाथरार महाक्रीडा संग्राम या ठिकाणी मात्र रंगला जातोय आणि चालू होणारा सामना पाहायला मिळतोय तो म्हणजे MD स्टार विरुद्ध संजय स्मृती संघाने मात्र या ठिकाणी फलंदाजीसाठी प्राचारण केलं होतं नाणेफेकी जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले ते म्हणजे MD स्टार संघाने कुंदन रोहिलकर सारखा एक बलाढ्य अष्टपैलू खेळाडू ज्याच्या माध्यमातून हा संघ एक कर्णधार आपल्याला पाहायला मिळतोय तसेच त्याच्या विरोधात असेल तो म्हणजे एक कर्णधार विक्रम नार्वेकर एक मोठं नाव पावस पंचक्रोशीतील एक नावाजलेला असा भरभक्कम असा हा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो त्याची मोठी चर्चा पाहायला मिळते ऑनरम असू दे ओव्हरम असू दे सामन्याला होते सुरुवात विक्रम नार्वेकर असेल ऑन स्ट्राईक पहिला चेंडू घेऊन आले शुभम आडवीरकर गावडे आंबेरचा सुपुत्र मॅन फ्रॉम गावडे आंबेरचा सितारा या ठिकाणी मात्र गोलंदाजी मार्ग मध्ये सज्ज झाले शुभम आडवीरकर त्याच्या समोर असेल विक्रम पहिला चेंडू चांगला फेकलाय चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी मात्र पाहायला मिळालं नक्कीच चांगलं दालवेलकर यांच्याकडून मात्र नक्कीच या ठिकाणी 3-4 धावा अडवण्याचा प्रयत्न झाला आणि नक्कीच यशस्वीरित्या पार पाडलं जाते पुढचा चेंडू असेल शुभम याचा विक्रमसाठी विक्रम एक नावात दिला असं फलंदाज असताना त्याच्या समोर शुभम असेल गोलसाठी हा मात्र चांगला चेंडू होता पुन्हा एकदा चांगली अशी क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय नक्कीच चांगली अशी खेळी मात्र पाहायला मिळते ती आपल्याला मन्नांच्या दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन येतोय शुभम आडवीरकर हा मात्र स्वेअर मारा चालू केलाय पंचांकडून कोणता डिसिजन येतोय पाहूया पंचांनी दोन्ही हात समांतर केले नक्कीच अवांतर चेंडू स्वेअर मारा चालू झालाय एका धावेने मात्र श्री गणेश झालाय संघाचा पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जातोय शुभम आडवीरकर विक्रम तू शुभम काय कशा प्रकारे खेळला जाईल पुढचा चेंडू हा मात्र पुन्हा एकदा ऑफब्रेकचा प्रकार होता परंतु या ठिकाणी मात्र चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये वाईड +1 एकूण 2 धावसंख्या पोहोचले तब्बल 3 या धावसंख्येवरती पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जाईल तो म्हणजे शुभम याचा पहिले 2 चेंडू मात्र सुरेख फेकले होते त्यानंतर मात्र थोडस भरकटलाय परंतु थोडासा बीड झाला होता परंतु पंचांच्या माध्यमातून अवांतर खून येते काय गोलंदाजी चालवली होती ज्या प्रकारे ZPL मध्ये गाजवलं होतं त्यावेळेचं क्रीडांगण झुंजार प्रीमियर लीग मध्ये गाजवलं होतं तोच गोलंदाज शुभम आडवीरकर यावेळी मात्र थोडासा शांत पाहायला मिळतोय परंतु त्याच्या हातामधून ग्रीप मात्र मिळत नसेल कारण कुंदन आणि शुभम मात्र अपोजिट खेळत होते त्यावेळी मात्र शुभमची गोलंदाजी त्याने कुंदनने पाहिली होते त्यावरतीच मात्र त्याचा पूर्णपणे विश्वास ठेवल्याने पहिलं शतक हाताळण्यासाठी दिलंय पाहूया पुढचा चेंडू हा मात्र चांगला चेंडू होता नक्की चेंडू मात्र शरीरावरती आदळलाय या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही चेंडू जातोय निर्धाव चेंडूची सांगता झाले नक्की चेंडू मात्र स्वतः खेळाडूवरती दाखवले विक्रम नार्वेकर याने माझ्या शरीरावरती आदळलाय लेग बायच्या माझ्या पायावरती मात्र आदळलाय डिसिजन पेंडिंग असेल नोचा या ठिकाणी मात्र DRS घेतलाय अंपायर कॉल या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय अंपायर कॉल घेतलाय रिव्ह्यू साठी पाहूया महादेव आहे की महादेव पंचांचं डिसिजन पेंडिंग असेल पंचांकडून मात्र निर्धाव चेंडू आलाय नक्की चांगला चेंडू शुभमच्या माध्यमातून फेकला जातोय पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल पाहूया 3 चेंडू 4 धावा स्क्रीन वरती आपल्याला पाहायला मिळतो पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन आलोय शुभम आडवीरकर मॅन फ्रॉम गावडे आंबेरे विक्रमच्या विरोधात गोलंदाजी करताना थोडासा पुन्हा एकदा भरकटलाय मागच्या सामन्यामध्ये सुद्धा अवांतर स्वेअर मारा मात्र चालू केला होता धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 5 या धावसंख्येवरती पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन येतोय शुभम विक्रमसाठी हा मात्र ऑफब्रेकचा मारा केला होता परंतु चेंडू येतोय सरळ समालोचन कक्षामध्ये येतोय खणखणीत केलाय मनगटाचा वापर चेंडूला केला हवाई सफर येतोय खणखणीत चौकार विक्रमच्या बॅट मधून पहिला चौकार आलाय
पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जातोय शुभम याचा विक्रमसाठी. हा मात्र चांगला चेंडू होता, लेग ब्रेकचा वापर केलाय परंतु नो नो नो, पंचांकडून मात्र नोचा डिसिजन आलाय. अवांतर धाव मात्र वाढली जाते, धावसंख्या पोहोचली 10. या धावसंख्येवरती 4 चेंडू फेकून झाले, 10 धावा मात्र खर्च केले जातात शुभमच्या माध्यमातून. अजूनही मात्र ग्रीप त्याच्या हातामध्ये मिळत नसेल, चेंडू मात्र नवीन आहे परंतु पाहूया. हा मात्र फुल टॉस होता परंतु फुल टॉस वरती मात्र चांगलं क्षेत्ररक्षण मन्नांच्या माध्यमातून. यावेळी मन्नांचा विचार केला तर आतापर्यंत 3 चेंडू मात्र अडवले जातात त्याच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे पाहायला मिळतो शुभम याचा. हा मात्र चांगला चेंडू होता, बॅटची कडा घेतली पण चांगलं असं क्षेत्ररक्षण अनुजच्या माध्यमातून सुद्धा पाहायला मिळालं. नक्कीच आपल्या संघासाठी 4 धावा वाचवले जात आहेत. या धावसंख्या मात्र पहिल्या षटकाची समाप्ती संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे बिनबाद 10 धावा. दुसरं षटक कोणाच्या हातामध्ये सुपूर्त केलं जाईल पाहूया, तोपर्यंत ऐकूया सुमधुर आवाज यश डीजे. मैदानी राजे क्रिकेट जगावे मैदानी थँक्यू डीजे. चला होय पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने गोलंदाजी मार्गमध्ये सज्ज झालाय सहयोग देवकर, एक नामाजलेला असा. त्या ठिकाणी मात्र नक्कीच सहयोग असेल गोलंदाजी मार्गवरती. हा मात्र चांगला चेंडू असेल का, नक्कीच चांगला चेंडू होता परंतु बॅटची कडा घेऊन चेंडू जातो जॅड क्षेत्रामध्ये. एक तुळसुंदे गावाचा उगवता सितार मधून ज्याच्याकडे पाहिलं जातं सहयोग देवकर असेल, एक नामांकित असा गोलंदाज, आताचा नवोदित गोलंदाज आहे परंतु चांगला असं नाव कमावलंय त्याने. परंतु पंचांकडून कोणताही डिसिजन येत नाही, नक्की डिसिजन पेंडिंग होता परंतु चेंडू जातोय अवांतर. दोन्ही हात समांतर, नक्कीच अवांतरच्या स्वरूपात. एक धाव मात्र वाढली जाते, धावसंख्या झाली ती म्हणजे 12 धावा. पुढचा चेंडू अभिज्ञासाठी, अभिज्ञा ऑन स्ट्राईक पाहायला मिळतो. अभिज्ञाच्या माध्यमातून अजूनही प्रहार मात्र पाहायला मिळाला नव्हता परंतु या चेंडूवरती मात्र मोठा प्रहार पाहायला मिळेल का. एक अभिज्ञासारखा एक भरभक्कम असा फलंदाज सुद्धा आहे. अभिज्ञाने मागच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगलीशी कामगिरी करत असताना आपल्या सामन्याचा मात्र विजय दृष्टीने धावसंख्या बनवली होती. आता मात्र पाहूया, हा मात्र चांगला चेंडू आहे, बॅकफुटला येऊन मात्र नक्कीच निर्धाव जातो चेंडू. क्रिकेटमध्ये मात्र फुटवर्क पाहिजे, फुटवर्क शिवाय कोणताही पर्याय नाही. नक्कीच पाहायला मिळतो परंतु बॅकफुटला जाऊन पंच केला होता चेंडू. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा बॅकफुट लाईन परंतु मिस केलंय. यावेळी दांडी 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 गुल. थँक्यू डीजे, थँक्यू डीजे. भाग्यवान आलाय गावडे आंबेडचा सुपुत्र. मात्र या क्रीडांगणे ज्याने गाजवलंय तोच भाग्यवान डोरलेकर. ज्या वेळी क्रीडांगणावरती स्पर्धा होतात, ज्यावेळी युपीएलच्या अगोदर सुद्धा एक ग्रामपंचायतच्या स्पर्धा व्हायच्या त्यावेळी मात्र गाजवला होता तोच फलंदाज यावेळी पाहायला मिळतोय भाग्यवान डोरलेकर. मॅन फ्रॉम गावडे आंबेडकरवाडीचा सितारा या ठिकाणी मात्र मैदानावरती दाखल झालाय. पाहूया पुढचा चेंडू घेऊन येतोय सहयोग देवकर, मॅन फ्रॉम तुळसुंदे. हा मात्र चांगला चेंडू होता, बीट केलाय फलंदाजाला, फलंदाजाच्या अंगावरती चेंडू सोडलाय. नक्कीच चांगलीशी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. एक उगवता सितार म्हणून त्याच्याकडे सुद्धा पाहिलं जातंय सहयोग देवकर. आक्रमण चढवलं जातंय. हा काय गोलंदाजी, नक्कीच फेअर डिलिव्हरी या ठिकाणी मात्र पाहायला मिळते. लेग बिफोरच्या माध्यमातून मात्र नक्कीच लेग बाईच्या स्वरूपात मात्र एक धाव मिळाली. जाहीर क्षेत्रामध्ये जातो चेंडू एका धाबेसाठी. चांगलीशी गोलंदाजी मात्र आतापर्यंत एक चेंडू शिल्लक असेल. चांगलीशी गोलंदाजी सहयोगच्या माध्यमातून पाहायला मिळाली. हा मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केला, चेंडू जातोय सीमा रेषा पार. चपकार. थँक्यू डीजे.
धावसंख्या झाली ती म्हणजे 17 धावा. 70 लॉस ऑफ 1 विकेट. 2 ओव्हर्स या ठिकाणी मात्र पूर्ण झाले. तिसरं षटक मात्र कोणाच्या हातामध्ये सुपूर्द केलं जात आहे. तिसरं षटक हाताळण्यासाठी आला तो म्हणजे अनुज. जिम्मेदारी दिले अशा प्रकारे गोलंदाजी करेल पाहूया अनुज आंबेडकर. पुन्हा एकदा तुळसुंदी गावाचा सितारा मात्र गोलंदाजी मार्गावरती सज्ज झाला. त्याच्या समोर असेल विक्रम. हा मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केलाय, चांगलं क्षेत्ररक्षण. नक्कीच पुन्हा एकदा मात्र चांगलं क्षेत्ररक्षण झालं होतं, परंतु मन्नांच्या दुसऱ्या अटेम्प्ट वरती मात्र हाताला चेंडू आदळून पुन्हा एकदा बाहेर गेला होता. चांगलं त्या ठिकाणी मात्र पाहायला मिळालं होतं क्षेत्ररक्षण दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून, परंतु चेंडू मात्र सीमा पार झाला 4 धावेसाठी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अनुज येतोय घेऊन विक्रमसाठी. हा मात्र चांगला चेंडू आहे. नक्कीच या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातोय निर्धाव चेंडूची सांगता झाली. धावसंख्या मात्र स्थिर असेल ती म्हणजे 21 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. पाहूया पुढचा चेंडू अनुजाचा. हा मात्र चांगला चेंडू आहे. यावेळी मात्र नक्कीच बीट झालाय. फलंदाज मात्र बीट झाला. जाहीर क्षेत्रामध्ये जातो चेंडू एका धावेसाठी. एका धावेने पुन्हा एकदा धावसंख्येत भर पडले. संघाची धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 22 या धावसंख्येवरती. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे मात्र होतोय. पुढील उरलेले मात्र 3 चेंडू असतील या षटकातील. तिसऱ्या षटकातील 3 चेंडू मात्र बाकी. हा मात्र चांगला चेंडू आहे. चांगली गोलंदाजी मात्र टप्प्यावरती अचूक टप्पा या ठिकाणी मात्र प्राप्त केला जातो तो म्हणजे अनुजच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अनुजाचा. हा मात्र नक्कीच चांगला मोठा प्रहार केलाय. चेंडू येतो पुन्हा एकदा सीमा पार येतोय. खणखणीत चौकार. पुढचा चेंडू पुन्हा एकदा. हा मात्र चांगला चेंडू होता. बॅटची कडा घेतली. चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. नक्कीच चांगलं असं गोलंदाजीचा नमुना पेश केला तो म्हणजे एमडी स्टार संघाने. 3 षटकार समाप्त कर संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 27 धावा. नक्कीच 3 षटक समाप्ती झाले नक्कीच आणि धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 27 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. मगाशी जर याचा विचार केला होता तर 2 षटकामध्ये धावसंख्या मात्र दिली होती ती एमडी स्टार संघाने. आता मात्र कमबॅक नक्कीच क्रिकेटमध्ये कमबॅक करणं आणि वेलकम बॅक मात्र नक्कीच महत्वाचं असतं आणि तेच कमबॅक करून दाखवतो आपल्याला एमडी स्टार संघ. चेंडू दर्शवला जातोय परंतु विक्रम मात्र स्ट्राईक करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु भाग्यवानवरती सुद्धा विश्वास ठेवला पाहिजे कारण भाग्यवानवरती मात्र जिम्मेदारी दिली असेल तर विश्वास पूर्ण करणार. या चेंडूवरती मोठा प्रहार केलाय. चेंडू गेला सीमा पार 4 धावेसाठी कारण भाग्यवानवरती सुद्धा ही कामगिरी पूर्ण केली जाते. पुढचा चेंडू पुन्हा एकदा भाग्यवानसाठी. मी मगाशी म्हटलं होतं पुन्हा एकदा अवांतर नक्कीच पुन्हा एकदा 2 धावा मात्र वाढले जात आहेत. धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 34 या धावसंख्येवरती. आता मात्र एका प्रकारे विचार केला तर मजबूत स्थितीत जाताना धावसंख्या पाहायला मिळते ती संजय स्मृती संघाची. आता मात्र संजय स्मृती पुन्हा एकदा फुल टॉस होता परंतु फुल टॉस वरती मात्र थोडासा बीट झालाय. बॅटची थोडीशी वरची कडा घेतली. चेंडू गेला जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने पुन्हा एक धावसंख्या बदलली. धावसंख्या झाली 34. धावसंख्या झाली 35 धावा. यानंतर होणारा सामना सुधीरभाई प्रतिष्ठान विरुद्ध टीम फायटर्स. तरी दोन्ही संघाच्या संघनायकाने नाणेफेकीसाठी टॉस बॉक्स मध्ये यायचंय. हा चेंडूवरती मात्र चांगला फटका होता परंतु या चेंडूवरती मात्र एक धाव पळून पूर्ण केली जाते. एका धावेवरती मात्र समाधान मानलं जाते. सरोज लोकरे मात्र आता मात्र लय मध्ये पाहायला मिळतोय अचूक टप्पा. लाईन आणि लेंथ क्रिकेटमध्ये म्हटलं जातं लाईन आणि लेंथ मात्र 3 चेंडू फेकून दिले. 3 चेंडू बाकी असतील.
क्रिकेटमध्ये लाईन आणि लेंथ म्हणजे दिशा आणि टप्पा मात्र अचूक असेल तर आपण काहीही करू शकता आणि नक्कीच यावेळी मात्र अचूक टप्पा प्राप्त केलाय, अचूक दिशा मात्र पाहायला मिळते ती सरोज लोकरेच्या माध्यमातून, अफलातून गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. आतापर्यंत चांगलीशी गोलंदाजी प्राप्त केली आहे, 9 धावा फक्त खर्च केले जातात. नक्कीच चांगलीशी गोलंदाजी. हा ही चेंडू मात्र निर्धाव चेंडूची सांगता झाले, एक चेंडू मात्र बाकी असेल या षटकातील, अखेरच्या षटकातील अखेरचा चेंडू. धावसंख्या झाली 36 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू आहे, या चेंडूवरती मात्र किती धाव मिळतील? नक्कीच चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी, एका धावसंख्येने धावसंख्येत भर पडले. संघाची धावसंख्या झाली 37 धावा आणि 38 धावांचं उद्दिष्ट समोर ठेवलं. 38 धावांचं टार्गेट कशा प्रकारे पार केलं जाईल पाहूया. 24 चेंडू आणि 38 धावांची गरज असेल. यस डीजे. मैदानी राजे क्रिकेटचा राजे थँक्यू डीजे, थँक्यू थँक्यू डीजे. क्रिकेटचा राजे. यानंतर होणारा सामना सुधीरभाई प्रतिष्ठान विरुद्ध टीम फायटर्स. तरी दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी टॉस बॉक्स मध्ये यायचंय आणि नाणेफेकी करून घ्यायचे. यानंतर होणारा लगेचच सामना टीम फायटर विरुद्ध सुधीरभाई प्रतिष्ठान. आता तर दरे सुटला काय सुटला असेल. जगा सुट्टी सुट्टी आहे की नाही? सुट्टी टाकली आहेत ना, 2 गाणं लाव. 3 दिवस सुट्टी टाकली. सकाळी जाणार तिकडे, तिथून सगळं आटपून मध्ये येणार. मारुनी चौकार आली या योगाची आली थँक्यू डीजे. चला वळूया सामन्याच्या दिशेने. 38 धावांचं लक्ष समोर असताना विक्रम नार्वेकर, त्याच्या समोर असेल शुभम आडवेकर. पहिला चेंडू आव्हांतर लेग ब्रेकचा वापर केला होता. चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एकूण 2 धावा संघाचा श्री गणेश झालाय 2 धावेने. पाहूया पुढचा चेंडू विक्रम याचा शुभमसाठी. पुन्हा एकदा या चेंडूवरती मात्र दांडी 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 गोल विकेटचं पतन. या योगाची आली प्रीमियर लीग फलंदाजीसाठी आलाय अनुज आंबेडकर. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल ती विक्रमच्या माध्यमातून. हाय चांगला चेंडू होता, या चेंडूवरती मात्र चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा. हा मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केला. चेंडू जातो सीमा पार 4 धावसंख्येसाठी. या 4 धावेने संघ धावसंख्येत भर पडले. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 7 धावा. पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा. हाय चेंडू मात्र पाहूया पंचांच्या माध्यमातून अवांतर चेंडू फेकला जातोय. नक्कीच अवांतर चेंडूची खूण येते, धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या झाली ते 8 धावा. हा चांगला चेंडू, त्या बॅटची कडाई घेतली होती. चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने मात्र धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 9 धावा. अजूनही मात्र 2 चेंडू शिल्लक असतील. जिंकण्यासाठी मात्र 29 धावांची गरज असेल. 20 चेंडू आणि 29 धावा. पाहूया कशा प्रकारे पार केले जातील. नक्कीच मोठा प्रहार केला अनुजच्या माध्यमातून. आलाय खणखणीत चौकार वाजवलं जातंय. चौकारांची मात्र आतिषबाजी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा विक्रम याचा. हाही चांगला चेंडू होता. आता मात्र बेट केलाय. पुढ्यात चेंडू फेकला होता.
नक्की चेंडू मात्र निर्धावाला निर्धाव चेंडूची सांगता झाली. पहिल्या षटकाची समाप्ती कर संघाची धावसंख्या झाली एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये 13 धावा. अजूनही 18 चेंडू आणि 25 धावांची गरज आहे. पाहूया कशा प्रकारे कमबॅक केलं जाईल. एमडी स्टार संघाला मात्र 18 चेंडू आणि 25 धावांची गरज आहे. दुसरा गोलंदाज कोणाला यूज केलं जाईल. मारुनी चौकार आली या योद्धाची यश आलाय गोलंदाजी मार्गवरती. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल. एक चांगलासा गोलंदाज पाहायला मिळतो यश संजय स्मृती संघाच्या माध्यमातून. हा मात्र थोडासा यॉर्कर पद्धतीचा चेंडू बनवला होता. फुल टॉस चेंडू होता. फ्रंट फुटला घेतला असता तर नक्कीच फुल टॉस करून चेंडू सीमा पार झाला असता. परंतु पाहूया हाही चांगला चेंडू चांगला पंच केला. कुंदनच्या बॅट मधून आला ब्रँडेड फटका. आलाय खणखणीत चौकार. पुढचा चेंडू पाहूया कुंदनसाठी यशाचा. हा मात्र चेंडू मात्र नो चेंडू. परंतु चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये बॉक्स आउट झाला होता. पण नो चेंडूची फक्त एकच धाव मिळेल. यानंतर होणार सामना सुधीरभाई प्रतिष्ठान विरुद्ध टीम फायटर. तर टीम फायटर संघाने मात्र नाणेफेकी जिंकले आणि क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. या चेंडूवरती मात्र एक धाव मिळते. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जातो यशच्या माध्यमातून. हा चांगला चेंडू होता. चांगला पंच केलाय. पुन्हा एकदा चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एक धावाने मात्र धावसंख्या वाढवली जाते. थेंबे थेंबे तळे साचे त्याच्या पद्धतीने मात्र सामना मात्र जवळ जवळ आणला जातोय. कुंदन रोहिलकर नक्कीच गोवागरचा टायगर म्हणून ज्याला का ओळखलं गेलाय. ओव्हरआर्म क्रिकेट असू दे किंवा अंडरआर्म क्रिकेट असू देत यामध्ये मात्र आपली बोलबाला मात्र नक्कीच पाहायला मिळतो तो म्हणजे कुंदन रोहिलकर. हा मात्र चांगला चेंडू होता. आता मात्र वाघाला मात्र शांत ठेवलंय. वाघाच्या जबड्यात मात्र हात घातला होता यश याने. नक्कीच चांगली अशी गोलंदाजी ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. आता मात्र जकडून ठेवलंय कुंदन रोहिलकर याला. 13 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. पाहूया कशा प्रकारे होतोय सामना. पुढचा चेंडू पुन्हा एकदा यशाचा. हा मात्र अवांतर चेंडू फेकला जातो यशच्या माध्यमातून. एक अवांतरच्या स्वरूपात धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या झाली ती म्हणजे 21 धावा. हा मात्र चांगला चेंडू चांगला पंच केलाय. परंतु चेंडू जातो पुन्हा एकदा सीमा पार 4 धावेसाठी. अफलातून फटका पाहायला मिळाला तो म्हणजे कुंदन रोहिलकर ब्रँडेड फटका. या योद्धाची आली प्रीमियर थँक्यू डीजे. गोलंदाजी मार्गमध्ये सज्ज झालाय. अभिज्ञ आलाय. अभिज्ञ नाटेकर काय करतोय पाहूया. 12 चेंडू आणि 13 धावांची गरज असताना कशा प्रकारे वळवला जाईल सामना. कोणाच्या बाजूने झुकेल. नक्कीच पहिल्या चेंडूवरती मात्र प्रहार केलाय. चेंडू गेलाय सीमा पार. आलाय पुन्हा एकदा अनुज ब्रँडेड फटका चौकार. 11 चेंडू आणि 9 धावांची गरज आहे. पाहूया गोलंदाजी मार्गवरती अभिज्ञ असेल. पहिल्या चेंडूवरती प्रहार केलाय. आता मात्र पुन्हा एकदा अवांतर चेंडू आणि चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. अशा एकूण 2 धावा मिळतात. 2 धावेने संघात धावसंख्येत भर पडली. संघात धावसंख्या झाली ती म्हणजे 31 धावा. पुढचा चेंडू हाही चांगला पंच केलाय. चेंडू जाईल का सीमा पार. परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ते म्हणजे मिलिंदा आडिवरेकर याच्या माध्यमातून. नक्कीच चेंडू जातोय निर्धाव. आता मात्र 11 चेंडू आणि 7 धावांची गरज असेल. अभिज्ञ पुन्हा एकदा अवांतर अवांतरचा मात्र या ठिकाणी खूप सारा वापर केला जातोय सर्व खेळाडूंच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया. हा पुन्हा एकदा अवांतर. लेग स्टिकच्या मात्र बाहेर जाणारा चेंडू. आता मात्र 10 चेंडू आणि 5 धावांची गरज आहे. पाहूया या षटकामध्ये सामना विजयी केला जाईल का अभिनयच्या माध्यमातून. परंतु चांगलीशी गोलंदाजी मात्र पाहायला मिळते. या चेंडूवरती 1 धाव पळून पूर्ण केले. एका धावेवरती समाधान मानलं जातंय. आता मात्र 9 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. 4 धावा मात्र कशा प्रकारे वसूल केल्या जातील ते पाहूया. कुंदन रोहिलकरच्या बॅट मधून येणार का 4 धावा. विनिंग शॉट येणार का. 9 चेंडू आणि 4 धावांची गरज. अभिज्ञ नाटेकर काय करतोय पाहूया. पुढचा चेंडू अभिज्ञाचा कुंदनसाठी. कुंदन आक्रमक फलंदाज तयार आहे. या चेंडूवरती मात्र पायावरती चेंडू आदळलाय. अपील मागितली जाते. दाद मागितली जाते. परंतु चेंडू मात्र पॉपिंग क्रीज वरती आदळलाय. त्याच्यानंतर मात्र पायावरती आदळलाय. त्याच्यामुळे पंचांनी मात्र कोणतीही खून दिली नाही. चेंडू जातोय मात्र निर्धाव. चेंडूची सांगता मात्र या ठिकाणी झाले. पुढचा चेंडू 9 चेंडू आणि 4 धावांची गरज.
हा चांगला चेंडू होता, चांगला फटका होता, परंतु या चेंडूवरती मात्र किती धाव मिळतील? नक्कीच एक धाव पळून पूर्ण केली जाते. आता मात्र 8 चेंडू आणि 3 धावांची गरज. अनुजच्या बॅट मधून येईल का मोठा प्रहार? सामना मात्र लवकर लवकर संपवण्याचा मात्र इरादा स्पष्ट केला जातोय, तो म्हणजे अनुजच्या माध्यमातून. पाहूया, हा मात्र चांगला चेंडू आहे, परंतु या चेंडूवरती मात्र एक धाव पळून पूर्ण केली जाते. एका धावेवरती मात्र समाधान पुन्हा एकदा मानलं जातंय. आता मात्र 6 चेंडू आणि 2 धावेची गरज. पाहूया कोण ते 6 चेंडू. ओव्हर झाली ना, ओव्हर झाली. एक डॉट आला बस मगाशी सांगितलं नाही डॉट आले. मी सांगणार होतो. 6 चेंडू आणि 2 धावांची गरज असताना पाहूया कोणाच्या बाजूने मात्र गोलंदाजीचा विचार केला जाईल. नक्कीच आयुष आंबेडकर येतोय. आयुष्याला गोलंदाजी मार्क होती. 6 चेंडू आणि 2 धावांची गरज. या चेंडूवरती मात्र प्रहार केलाय, चेंडू जातोय सीमा पार, येतोय खणखणीत चौकार. या ठिकाणी मात्र अनुजच्या बॅट मधून मात्र फटका आलाय. हा सामना मात्र विजय झालाय एमडी स्टार संघ. आज मैदानी राजे खेळ क्रिकेटचा गाजे. आलो मैदानी राजे खेळ क्रिकेटचा गाजे. खेळू आधार मारून चौकार आली या योगाची. आली Thank you, DJ.